नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या संगणकाच्या म्हणजेच लॅपटॉप किंवा डेस्कटॉपच्या स्क्रीनचा आपल्या कीबोर्डच्या सहाय्यानं स्क्रीनशॉट कसा काढावा याविषयी माहिती पाहणार आहोत। प्रामुख्यानं स्क्रीनशॉट काढण्याच्या अनेक पद्धती आहेत, त्यातील प्रमुख तीन पद्धतीविषयी आज आपण माहिती पाहणार आहोत। सुरुवातीला मी ऑन स्क्रीन कीबोर्ड या ठिकाणी ओपन करतोय। या कीबोर्डवरचं PRTSCN नावाचं हे जे बटन आहे ते बटन फक्त आपल्याला एक वेळेस प्रेस करायचे। प्रेस केल्याबरोबर आपल्या ह्या समोरची जी स्क्रीन आहे या स्क्रीनचा स्क्रीनशॉट निघालेला आहे। सर्च बॉक्समध्ये आपल्या PC मधलं पेंट हे ओपन करायचं। या ठिकाणी हे पेंट टूल ओपन केल्यानंतर या ठिकाणी पेस्ट या ऑप्शनला सिलेक्शन करायचं किंवा कंट्रोल V करायचं। मी पेस्ट या ऑप्शनला ओके करतो। ओके केल्यानंतर आपण ज्या स्क्रीनचा स्क्रीनशॉट काढला होता तो या ठिकाणी आपल्या समोर आलेला आहे। फाईलमध्ये जाऊन या स्क्रीनशॉटला PNG, JPEG, BPM, GIF अदर फॉर्मॅट यामध्ये आपण सेव्ह करू शकतो। ही एक आपली प्रमुख पद्धत आहे। त्यानंतर मित्रांनो, दुसरी पद्धत कोणती आहे याविषयी आपण माहिती जाणून घेऊया। मी या ठिकाणी हे स्क्रीन ओपन करत आहे। या स्क्रीनचा मला स्क्रीनशॉट हवा आहे। तुमच्या कीबोर्डवर विंडोचे हे बटन आहे, त्या बटनला प्रेस करून ठेवायचं आहे आणि मगाशी जे बटन तुम्ही प्रेस केलं होतं PRTSCN त्यावर एकदा प्रेस करायचं आहे। ओके, आपल्या या स्क्रीनचा स्क्रीनशॉट निघालेला आहे। तो नेमकं कुठल्या फोल्डरमध्ये गेला ते आपण पाहूया। आपल्या माय PC मध्ये पिक्चर्स नावाचं एक फोल्डर आहे, त्या फोल्डरमध्ये स्क्रीनशॉट नावाचं एक फोल्डर तयार होईल। हे पहा, या ठिकाणी हे आपल्या स्क्रीनचं स्क्रीनशॉट हे आपल्या समोर आलेलं आहे। ही झाली दुसरी पद्धत। मित्रांनो, आणखी एक पद्धत आहे। आता या स्क्रीनमध्ये प्रामुख्यानं मला या वरच्या अर्ध्या पेजचाच स्क्रीनशॉट काढायचा आहे किंवा हे अर्धं पेजच मला हवं आहे, बाकीच्या माहितीची मला गरज नाही। या माहितीचा स्क्रीनशॉट कसा काढावा ते आपण पाहूया। आपल्या सर्च बॉक्समध्ये जायचं आहे। या ठिकाणी स्नायपिंग स्नायपिंग टूल्स हे ओपन होईल, त्यावर ओके करायचं आहे। त्यानंतर ज्या पेजचा आपल्याला स्क्रीनशॉट काढायचा आहे स्नायपिंग टूल ओके केल्यानंतर मोडमध्ये जायचं आहे। या ठिकाणी फ्री फॉर्म स्नाईप, विंडोज, फुल स्क्रीन यात बरेच ऑप्शन आहेत। यापैकी तुम्हाला ज्या पद्धतीनं स्क्रीनशॉट हवा आहे त्या पद्धतीला ओके करायचं आहे। मला या खालच्या पेजचा हा इथून इथपर्यंतचा भाग हवा आहे। ओके, हा एवढाच भाग आपल्या समोर येईल आणि यामध्ये करेक्शन करायचं असेल यामध्ये करेक्शन करू शकता तुम्ही। हे पेन टूल या ठिकाणी आहेत, याला अंडरलाईन करायचं असेल अंडरलाईन करू शकता, सर्कल। अशा पद्धतीनं फाईलमध्ये जाऊन याला सेव्ह ॲज करू शकता। सेव्ह ॲज करून JPEG फॉर्मॅट, GIF जे काही फॉर्मॅट उपलब्ध असतील त्या फॉर्मॅटमध्ये आपण याचा वापर करू शकतो। मित्रांनो, आज आपल्या संगणकाच्या स्क्रीनचा स्क्रीनशॉट काढण्यासंदर्भात एकूण प्रमुख तीन पद्धतींविषयी आज आपण माहिती घेतलेली आहे। ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।